नमस्कार. आज आपण डाळ तांदूळापासून इतका भन्नाट असा नाश्ता बनवणार आहोत. खूपच सॉफ्ट, स्पॉन्जी असा टेस्टी हा नाश्ता काही मिनिटातच बनवून तयार होतो. पौष्टिक हा नाश्ता तुम्ही टिफिनला, नाश्त्याला, त्याचप्रकारे लहान मुलांना ब्रेकफास्टसाठी, स्नॅक्ससाठी म्हणून देखील देऊ शकता. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथे बिनसालीची उडदाची डाळ 1 वाटी इतकी घेतलेली आहे. या उडदाच्या डाळीला आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. उडदाच्या डाळीला सफेद पावडर असते, तर ही उडदाची डाळ 2 वेळा न धुता एकदाच आपल्याला स्वच्छ अशी ही धुवून घ्यायची आहे. आता ही डाळ आपण धुवून घेऊया. आता एकाच पाण्याने ही उडदाची डाळ मी धुवून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चणा डाळचा वापर देखील करू शकता. तर 1 वाटी उडदाची डाळ असेल तर त्याला अर्धी वाटी इतकी चणा डाळ तुम्ही घालू शकता. पण इथे मी चणा डाळ वापरलेली नाही. फक्त उडीद डाळ आणि तांदूळ यापासून आपण हा नाश्ता बनवणार आहोत. तर यामध्ये आता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता ही डाळ आपल्याला 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायची आहे. तर याला आता आपण भिजू देऊया. एका टोपामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, तर त्याच वाटीने आपल्याला जवळपास 4 वाट्या भरून इतके तांदूळ घ्यायचे आहेत. तर इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. स्वच्छ निवडून चाळून असा हा तांदूळ घेतलेला आहे. आता या तांदळाला आपल्याला 2 पाण्याने ते 3 पाण्याने व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता रेशनचे तांदूळ आपल्याला इतके धुवायचे आहेत, की पाणी स्वच्छ असं निघालं पाहिजे. तर आता इथे मी 2 ते 3 वेळा हे तांदूळ स्वच्छ असे धुवून घेणार आहे आणि हे तांदूळ आता आपल्याला पुन्हा 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. तर आता हा जो आपण डाळ तांदळापासून नाश्ता बनवणार आहोत, तर त्या पिठाला तुम्ही फर्मंट करू शकता किंवा फर्मंट न करता देखील हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आता यामध्ये चमचाभर मेथीदाणे घालून देणार आहोत आणि आता हे 4 ते 5 तासासाठी याला रेस्ट करू देऊया. म्हणजे छान असे तांदूळ भिजून तयार होतील. तर आता ही डाळ छान अशी भिजून तयार आहे. याला आता आपण वाटून घेणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या डाळीला खूप छान असं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. रवाळ अशी आपल्याला इथे डाळ ठेवायची नाही. तर आता चमच्याच्या सहाय्याने या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ घालून घेऊया आणि याच डाळीचं पाणी आपण यामध्ये घालून ही डाळ छान अशी बारीक वाटून घेणार आहोत. आता ही डाळ छान अशी बारीक वाटून तयार झालेली आहे. मऊ अशी ही पेस्ट आपल्याला लागत आहे. कुठेही या डाळीच्या पेस्टमध्ये रवाळ असा लागत नाही. तर आता ही तयार आहे. याला आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आता काढून घेऊया. सर्व डाळ आता इथे मी वाटून घेणार आहे. आता डाळ झाल्यानंतर आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर तांदूळ देखील खूप छान असे मस्त भिजलेले आहेत. याला देखील आता आपण वाटून घेऊया. तर याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि थोडंसं पाणी घालून मस्त बारीक अशी फाईन पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर आता तांदूळ देखील खूप छान प्रकारे अशी मऊ अशी पेस्ट वाटून तयार आहे. आता याला देखील आपण डाळीची पेस्ट ज्यामध्ये काढून घेतली होती त्यामध्येही काढून घेणार आहोत. आता माझ्याकडे थोडासा भात शिल्लक होता. या भाताला देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर असा मऊ अशी ही भाताची पेस्ट देखील तयार झालेली आहे. तर याला आता आपण या पिठामध्ये घालून देणार आहोत. आता हे पीठ आपल्याला फर्मंट करत ठेवायचं आहे. तर सर्व बारीक वाटून घेतलेला जो भात होता यामध्ये मी घालून घेतलेला आहे. छान असं आता हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे फेटत असताना मिश्रण जितकं आपण व्यवस्थित फेटून घेऊ तितकी यामध्ये हवा जाते आणि हवेमुळे खूप छान असं हे मिश्रण फुलून वर येतं. सकाळपर्यंत हे मिश्रण छान असं इडली, डोसा त्याचप्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते करण्यासाठी तयार होऊन जातं हे बॅटर. तर आता एका व्हिस्करच्या सहाय्याने याला मी आता मिक्स करून घेत आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं होतं आणि आता आपण ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर या पिठाची कन्सिस्टन्सी साधारणपणे आपल्याला अशा प्रकारची हवी आहे. तर आता हे पीठ तयार आहे. याला आता आपण फर्मंट करायला ठेवून देणार आहोत. तर आता हे एवढं पीठ या बाउलमध्ये मावणार नाही. त्यासाठी यामधलं मी काही पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे आणि याच पिठापासून आता आपल्याला नाश्ता बनवून घ्यायचा आहे. एका स्टीलच्या ताटामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि ब्रशच्या सहाय्याने हे सर्व तेल आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे तयार केलेलं बॅटर कुठेही या ताटाला चिकटणार नाही आणि नाश्ता देखील आपला खूप छान असा फुलून तयार होणार आहे. तर आता हे ताट मी तयार करून घेतलेलं आहे.
गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे ताट यावर ठेवून घ्यायचं आहे. तर जे मिश्रण मी थोडंसं बाजूला काढलं होतं पिठाचं, तर ते मिश्रण एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. आता हे मिश्रण फर्मंट झालेलं नाही. फर्मंट न करता आपण हा नाश्ता बनवणार आहोत. तर अर्धं पीठ मी फर्मंट करायला ठेवलेलं आहे आणि हे जे पीठ आहे हे फर्मंट केलेलं नाही. तर यामध्ये जवळपास 1 चमचाभर इतका इनो घालून घ्यायचा आहे, ज्याला आपण फ्रूट सॉल्ट देखील म्हणतो. तर आता हा इनो घातल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यावर थोडंसं पाणी घालून घेऊया आणि आता हे मिश्रण हलकं-फुलकं होईपर्यंत आपण फेटून घेणार आहोत. इनो घातल्यामुळे हे मिश्रण खूप हलकं-फुलकं होतं आणि खूप छान अशी जाळी तयार होते. तर बघा आता हे मिश्रणामध्ये आपल्याला बुडबुडे दिसत आहेत. आता हे मिश्रण 1 ते 2 मिनिटांमध्ये तयार होऊन जाईल. मस्त हलकं-फुलकं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता या पिठाला आपण तेल लावलेल्या ताटामध्ये घालून घेणार आहोत. तर आता पाणी खाली उकळत आहे आणि ताट यावर आपण ठेवून घेतलेलं आहे. या ताटामध्ये मिश्रण घालून घेऊया. तर जितकं मिश्रण बसेल तितकंच आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर इतकं मिश्रण मी जवळपास सगळंच घालून घेतलेलं आहे यामध्ये. तर यावर आता आपण थोडंसं लाल तिखट अशा प्रकारे भुरभुरवून घेणार आहोत. यावर आता आपण झाकण ठेवून दिलेलं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती गॅस ठेवलेला आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. गॅसवरून मी ताट खाली उतरलेलं आहे आणि आता बघा हा अशा प्रकारचा नाश्ता तयार झालेला आहे. यावर आता आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. तर तेल गरम करत ठेवलेलं आहे तडका पॅनमध्ये. त्यामध्ये आपण मोहरी, जिरी घालून घेतलेली आहे. तर आता हा तडका तयार आहे. गॅस इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालून आता हा तडका जो आहे, हा तडका आपल्याला अशा प्रकारे या नाश्त्यावरती घालून घ्यायचा आहे. मस्त हलका-फुलका सॉफ्ट असा हा नाश्ता तयार झालेला आहे. याला तुम्ही डाळ तांदळाचा ढोकळा देखील म्हणू शकता. याच पिठापासून तुम्ही इडली देखील बनवू शकता. पण कधी-कधी अशा प्रकारे आपल्याला इडली बनवायला जर वेळ नसेल, तर अशा प्रकारे तुम्ही या मिश्रणाचा अशा प्रकारे ढोकळा बनवू शकता. तर आता हा सर्व तडका मी यावर घालून घेतलेला आहे. यावर आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. मस्त छान असा हा नाश्ता आता दिसत आहे आणि चवीला देखील जर म्हणत असाल तर भन्नाट असा हा नाश्ता झटपटरित्या बनून तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनला किंवा नाश्त्यासाठी जर वेळ नसेल तर हा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. आदल्या रात्री हे प्रिपरेशन करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हा नाश्ता बनवून तयार आहे. तर याला आता आपण एका सुरीच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत. इथे मी चौकोनी आकाराचे तुकडे तयार करून घेतलेले आहेत. आपल्या आवडीनुसार तुम्ही याचे तुकडे तयार करू शकता. तर आता हे सर्व पीस तयार झालेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. तर आता बघा एका उलाथण्याच्या सहाय्याने आपल्याला हे जे पीस तयार केलेले आहेत ते सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर कडेने देखील आपण सुरीने याला सोडवून घेणार आहोत. तर याला आता आपण काढून घेणार आहोत. तर एका उलटण्याच्या सहाय्याने हे सर्व पीस मी काढून घेत आहे. मस्त सॉफ्ट स्पॉन्जी हा नाश्ता काही मिनिटातच बनवून तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही नारळाची चटणीसोबत देखील खाऊ शकता. तर बघा आता हा जो पीस आहे तो तुम्हाला दाखवत आहे. मस्त सॉफ्ट स्पॉन्जी असा हा बनवून तयार झालेला आहे. तर खाण्यासाठी एकदम चविष्ट हा नाश्ता तुम्ही झटपटरित्या बनवून घेऊ शकता. सोबतच आहे नारळाची चटणी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय बाय.